या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts। नांदगाव सरपंचांना धमकी, ग्रामस्थांसह पोहोचले पोलीस ठाण्यात। सरकारला घेतलं फैलावर, मराठा समाजाचे जवाब दो आंदोलन। आणि मुंबई सोडून कोकण गाठलं, अभिनेत्रीनं धरली शेतीची कास। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार। डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। गेली 6 वर्ष निवती आडवेळवाडी इथं जाण्यासाठी असलेला रस्ता एका अज्ञात व्यक्तीनं अनधिकृत बांधकाम करून वाहतुकीसाठी बंद केला होता। त्यामुळे 50 ते 60 लोकवस्ती असलेल्या वाडीला लोकांना, शाळेत जाणाऱ्या मुलांना आणि आजारी व्यक्तींना ये जा करताना कसरत करावी लागत होती। अखेर या संबंधी 15 ऑगस्टला ग्रामस्थांच्या वतीनं वेंगुर्ला तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं होतं। तसेच निवतीमेढा सरपंच अवधूत रेगे यांनी आक्रमक भूमिका घेतली। याची दखल घेत गटविकास अधिकारी वेंगुर्ला यांनी अनधिकृत बांधकाम तोडण्याचे आदेश दिले। त्यानंतर चोख पोलीस बंदोबस्तात हे अनधिकृत बांधकाम जेसीबीनं तोडण्यात आलं। यावेळी आडवेळवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते। नारायण कुचरेकर ग्रामस्थ आडवे निवती मेढावरती। आज जवळजवळ 2001 पासून जिल्हा परिषद हा रस्ता नोंद होता। तरी असून सुद्धा आज 15 मध्ये काही ग्रामस्थांनी जिथे अडथळे आणून रस्त्याला आडकाठी व्यक्त केली, वाहतुकी जाण्या ग्रामस्थांचे, लहान मुलांचे आणि वाहतुकीचे भरपूर हाल झाले। ग्रामस्थांनी आज 7 वर्ष दीपकभाई केसरकर पालकमंत्री यांच्या आदेशानुसार हा रस्त्याचे जे अडथळे होते ते अडथळे हटवण्यात आले। ते अडथळे हटवल्यानंतर 7 वर्षांनी
7 वर्षांनी आज पुन्हा ग्रामस्थांना अनेक त्रास सहन करावा लागला. पालकमंत्री, परत बिडूवांकडे जाण्या येण्याचा प्रश्न निर्माण झाला. परत त्यानंतर शासकीय अनेक विभागांकडे ज्या जे विभाग या संबंधित निगडीत असतील त्या अनेक विभागांकडे ग्रामस्थांनी अनेक वेळा तक्रारी निवेदने करून शेवटी ग्रामस्थांना नाईलाज असतं उपोषणाला बसण्याचा सुद्धा मार्ग पत्करावा लागला. आणि उपोषणाच्या मार्गांती आज शेवटी ग्रामपंचायत नियुक्ती मेळा यांनी हा रस्ता सर्व सदस्यांच्या सहमताने सर्व शासकीय पोलिसांच्या संरक्षणात आज अडथळे हटवण्यात आलेले आहेत. तरीसुद्धा अडथळे हटवून प्रश्न संपत नाही. तो पुढे जो वाढीचा रस्ता अपूर्ण राहिलेला आहे तो सुद्धा शासनाने आज तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आमच्या ग्रामस्थांची दखल घ्यावी की आम्ही सुद्धा आज काहीतरी महाराष्ट्राचे नागरिक आहोत आणि आम्ही कुठेतरी आम्हाला दुर्बल करून असे टाकू नका, दुर्लक्ष आम्हाला करू नका की आम्हाला सुद्धा एक तुमच्या सहकार्य महाराष्ट्रात सामावून घ्या. आणि आम्ही खूप दुर्लक्षित राहिलेलो आहोत. आज वाटतं की आम्ही स्वतंत्र झालो की नाही झालो. आम्हाला आज तुमची आरोग्याची सुविधा मिळत नाही, शिक्षणाची मुलांचे ते अतोनात हाल होत आहेत. मुलं पाण्यातून वाहून गेल्यानंतर तुम्ही रस्ता बनवणार का? आमचा बंधाऱ्याचं काम राहिलेलं आहे. आमची घरं वाहून गेल्यानंतर तुम्ही तो बंधारा बनवणार का? की तुम्ही भांड्यातच आपसात राहणार? हा, तर तुम्ही लक्ष द्या आमच्याकडे थोडं मायबाप सरकारने. एवढीच मायबाप सरकारकडे आमची नम्रतेची विनंती आहे. आणि सरपंच महाशय अवधूत रेगे यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे आणि असंच सहकार्य यापुढेही सुद्धा त्यांचे राहोनी अशी आमची त्यांच्याकडे विनंती. आपल्यासोबत नियुक्ती मेळा सरपंच कर्तव्यदक्ष सरपंच अवधूत रेगे आहेत, यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मी अवधूत रेगे, सरपंच मेढा निवती. 29 डिसेंबरच्या अगोदर मी ह्या मेढा आडवेवाडीतील लोकांना एक शब्द दिला होता की ज्यावेळी मी सरपंच बसेल त्या दिवसापासून ह्या कार्याला शुभारंभ करेन. तेव्हा याचा शेवट कधी होईल तो मला सांगता येत नाही, पण शुभारंभ तर नक्कीच करतो. अशा परिस्थितीत मी आता जवळजवळ 8 महिने होत आले. 8 महिन्याचा दीर्घ कालावधीत त्यांना उपोषणासारखा सुद्धा मार्ग अवलंबावा लागला. त्यांच्यासोबत त्यावेळीसुद्धा मी होतो, आजही आहे, भविष्यातही राहणार आहे. आणि अशा पद्धतीने आमच्या सहकार्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून हा रस्ता आज जे अनधिकृत बांधकाम झालेलं होतं ते तोडून पूर्ण करण्यात आलेलं आहे. यापुढे जो पुढचा रस्ता आहे भविष्यात शासन दरबारी जे जे काही प्रयत्न करावे लागतील ते करून इथे होणाऱ्या मुलाबाळांचे जे शाळेमध्ये जाणाऱ्या मुलांच्या त्यानंतर होणारे आजार माणसांचे काही वेळा असा प्रसंग झाला आहे की इथून प्रवास करताना वाटेतही मनुष्य दगावलेले आहेत. असे प्रसंग माझ्या माहितीत आहे, त्याच्यापूर्वीचे नाही पण माझ्या माहितीत आहे. असे घडलेले असताना कोणी अज्ञाताने केलं असेल, आम्हाला कोणाशी वाद तंटा करायचा नाही, पण भविष्यात प्रत्येकाचा जिथे घर आहे तिथे रस्ता पाहिजे ह्या भूमिकेतून हे सगळं होतं आहे आणि हे असं होणार आणि आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा फेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत. 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. वैभववाडी दहीहंडीचा थरार रंगणाऱ्या महाकाली कन्स्ट्रक्शनच्या वतीनं याचं आयोजन करण्यात आलंय. आमदार नितेश राणेंची खास उपस्थिती असणार आहे. याचबरोबर काही खास सरप्राईजही ठेवण्यात आली आहे. नमस्कार, मी विजय तावडे, महाकाली कन्स्ट्रक्शनचे प्रॉपरेटर. या ठिकाणी सालाबादप्रमाणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तालुका वैभववाडी यांच्या प्रस्तुतीचा हा कार्यक्रम महाकाली कन्स्ट्रक्शनतर्फे होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी आमचे सर्वांचे लाडके आमदार नितेशजी राणेसाहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर सर्व वैभववाडीतील सर्व तालुका अध्यक्ष आपले नाशिरबाई काजी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अरविंदभाई रावराणे, प्रमोद जटार, आपले प्रमोद रावराणे आणि जयेंद्र रावराणे आणि महिला आघाडी प्रमुख प्राची तावडे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या नगरपंचायतच्या नगराध्यक्षा नेहा माईनकर व उपनगराध्यक्ष संजय सावंत व सर्व नगरसेवक व सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि या ठिकाणी लावणी सम्राट सुरेखा पुणेकर यांचा लावणी सम्राट कार्यक्रम, भारदार कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
त्यानिमित्त लोकांनी सर्वांनी सहभाग घ्यावा. साहेब, यावर्षी दहीहंडीचा दुसरं वर्ष आहे. यावर्षी एकंदरीत दहीहंडीचं कसं स्वरूप आहे आणि कशा पद्धतीने दहीहंडी साजरी केली जाणार आहे? या ठिकाणी दहीहंडी दिवशी 4 वाजता आपला कार्यक्रम चालू होणार आहे. 4 वाजता कार्यक्रम चालू झाल्यानंतर आपले सर्वांचे लाडके आणि कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर इथे आपल्याला नटसम्राट सुरेखा पुणेकर यांचा लावणी भारदार कार्यक्रम, लावणीचा कार्यक्रम इथे सादर होणार आहे. आणि नंतर नितेशजी राणे साहेब आल्यानंतर गोविंदा पथकांना बक्षीसचा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. बक्षिसाची रक्कम अशी बक्षिसाची रक्कम आम्ही जसे थर लावतील तसे तुम्हाला त्या थराप्रमाणे सांगतो. 4थ्या थराला आपण एक ट्रॉफी आणि 1,000 रुपये, 5 थराला ट्रॉफी आणि 2,000 रुपये, 6 थराला ट्रॉफी आणि 3,000 रुपये, 7 थराला ट्रॉफी आणि 4,000 रुपये आणि 8 थराला ट्रॉफी आणि 5,000 रुपये. आणि प्रथम बक्षीस आपण ठेवलेलं आहे. जो दहीहंडी कोण फोडेल, जे पथक फोडतील त्यांना सन्मानचिन्ह आणि 51,000 रुपये प्रथम बक्षीस देण्यात येणार आहे. कुठकुठल्या भागातून गोविंदा पथक येणार आपल्या आहे? जिल्ह्यातील सर्व गोविंदा पथक व जिल्ह्याबाहेरील सर्व गोविंदा पथक या ठिकाणी येणार आहेत. आतापर्यंत किती गोविंदा पथकांची नोंदणी झाली? आपल्याकडे 7 ते 8 गोविंदा पथकांची नोंद झालेली आहे. राजापूर, रत्नागिरी, आपला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड, विजयदुर्ग अशा ठिकाणचे गोविंदा पथक इकडे येणार आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. जालन्यात लाठीचार्ज झाल्यानंतर मराठा समाज आक्रमक झालाय. कणकवलीत मोर्चा काढत तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. जालना येथे झालेल्या लाठीच्या संदर्भात आता महाराष्ट्रात सर्व स्तरातून मराठा बांधव एक होत आहेत. सिंधुदुर्ग देखील आता मराठा बांधवांनी वेगवेगळ्या स्तरातून याचा निषेध व्यक्त केला आहे. कणकवलीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने तहसील कार्यालयात निवेदन देऊन याचा निषेध व्यक्त केला. यावेळी मराठा बांधवांनी मराठा समाजातील तरुणांना भविष्यात विचार करता आरक्षण त्वरित मिळावे यासाठी निवेदन दिले आहे. सकल मराठा समाजातील आरक्षणाची मागणी असताना शासनाने मराठवाड्यात कुणबी मराठा समाजाच्या वंशावळ तपासणी कामाचे आदेश दिले आहेत. याचा अर्थ शासन मराठा समाजाकडे फूट पाडण्याचा प्रयत्न करत असल्याचं देखील त्यांनी या निवेदनात म्हटले आहे. त्याचबरोबर राज्य शासनाने संपूर्ण मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत आपली निश्चित भूमिका काय आहे ही त्वरित जाहीर करावी. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाज बांधवांमध्ये दुफळी निर्माण करून समाजाचा वापर राजकारणासाठी कुणीही केल्यास आपण कदापि खपवून घेणार नाही असा इशारा देखील त्यांनी या निवेदनात दिला आहे. यावेळी बहुसंख्य मराठा समाज बांधवांच्या संघटना उपस्थित होत्या. त्यामध्ये अखिल भारतीय मराठा सेवा संघ, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, शिवसंग्राम संघटना, स्वराज्य सेना सिंधुदुर्ग, क्षत्रिय मराठा, मराठा उद्योजक संघ, मराठा महासंघ, मराठा ऑर्गनायझेशन, छावा संघटना आणि जिजाऊ ब्रिगेड अशा 11 संघटनांचे विविध प्रतिनिधी हे उपस्थित होते. यावेळी तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी आपली मागणी त्वरित शासनापर्यंत पोहोचवण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव यांच्यासह पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते. मराठा समाज हा आज या कणकवली शहरामधनं आणि तालुक्यामधनं एकत्र आलाय. त्याचं कारण असं की जालन्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जे उपोषण राज्य शासनाच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या धोरणासंदर्भात केलेलं होतं ते 29 ऑगस्ट पासून सुरू होतं आणि 1 तारीखला त्या 1 सप्टेंबर रोजी त्या आंदोलनाला एक वेगळं स्वरूप मिळालं. त्या ठिकाणी आजूबाजूच्या गावातील शेकडो लोक त्या ठिकाणी एकत्र जमलेले होते. अशा वेळी राज्य शासनाच्या वतीने जी पोलीस तिथे उपस्थित होते त्या पोलिसांनी अमानुषपणे लाठीमार केला. त्यामध्ये महिला, पुरुष, त्यानंतर मुलं त्या सर्वांना लाठीमार केला गेला. त्यामध्ये काही बऱ्याच लोकांची डोकी फुटली, चेंगराचेंगरी होण्याची शक्यता निर्माण झालेली होती. पण अशा वेळी मराठा समाज हा आक्रमक होणं हे स्वाभाविक आहे. त्याच्यानंतर जो काही एक प्रकार पोलिसांना मारहाण वगैरे झाली असेल
तर त्याच्यासाठी मराठा समाजाला आधी मुळात कोणी दोषी ठरवणं हे चुकीचं आहे. परंतु आज रोजी जे काही चाललेलं आहे, कुणबी समाज म्हणून जो ज्या ठिकाणी आता आमच्या ठिकाणी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर कुणबी समाज हा अस्तित्वातच नाही. आणि जो काही मराठा समाज म्हणून आमची मागणी असताना सकल मराठा समाजाचे 58 मोर्चे निघाले, शांततेत निघाले, ते त्या आरक्षणाच्याच साठी होते. परंतु ते आरक्षण न मिळता हा नवीन प्रयोग करणार आणि त्याच्यामध्ये 1 महिना काढणार आणि त्यामुळे असं होणार की या समाजामध्ये मराठा समाजामध्ये फाटाफूट होऊ शकते. आणि त्यामुळे आम्हाला ते आरक्षण अशा पद्धतीने नकोय. एक तर दिलात तर सर्वांना कुणबी समाज मराठा म्हणून द्यायला पाहिजे. अन्यथा जर सकल मराठा जो काय आहे त्याच्यामध्ये 17 पगड लोक आहेत, मग त्या सर्वांना आरक्षण मिळणं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जे पोलीस अधीक्षक त्यांना राज्य शासनाने त्यांच्या चुकीच्या घेतलेल्या त्यांनी निर्णयामुळे त्यांना घरी पाठवले सक्तीच्या रजेवर, पण सक्तीच्या रजेवर न करता त्यांना त्यांच्यावरती निलंबनाची सक्त कारवाई होणं गरजेचं होतं. ही एक आमची मागणी आहे. आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हे निश्चित. आणि राज्य शासनाने आपलं जे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जे धोरण आहे, जे काही त्यांचं धोरण ठरलेलं असेल ते त्वरित जाहीर करावं. त्यासाठी आमची ही प्रमुख मागणी आहे. कारण काय होतं की आजपर्यंत प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीने राज्य शासनाकडनं आम्हाला आश्वासनं दिली जातात आणि ती वेगवेगळ्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्नही होतो. परंतु पुढे जाऊन त्या विषयावरती कोर्टामध्ये त्या गोष्टी टिकत नाहीत. कोण ना कोण तरी सामाजिक कार्यकर्ता म्हणून पुढे जातो आणि तो त्या आरक्षणाच्या विरोधात जी मेक असेल ती तिथे मांडतो आणि मराठा समाजाचं आरक्षण हे थांबवलं जातं. असं यापुढे चालणार नाही. त्यामुळे राज्य शासनाने जे काही द्यायचं असेल तर ते अगदी रीतसरपणे कोर्टामध्ये जे सिद्ध होणार टिकेल तेच दिलं पाहिजे. तेच आरक्षण आम्हाला गरजेचं आहे असं वाटतंय. ही आमची भूमिका आहे. जिल्ह्यातील ज्या संघटना वेगवेगळ्या स्तरावरती काम करत असतात, मराठा समाजाच्या 11 संघटना या ठिकाणी 11 ते 12 संघटना कार्यरत असतात, तर त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी सर्वजण तालुक्याचे म्हणून उपस्थित राहिले आहेत. हा तालुक्याचा आजचा आमचा सर्व मराठा समाज सकल मराठा समाज म्हणून हा आजचा निवेदन देण्याचा कार्यक्रम होता, तो आम्ही आता केलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18. जालन्यातील मराठा आंदोलकांवरील लाठीचार्जच्या निषेधार्थ देवगडात मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी देवगड एसटी स्टँड येथून तहसील कार्यालय देवगडपर्यंत मोर्चा काढण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय, एक मराठा लाख मराठा, जय भवानी जय शिवाजी म्हणत घोषणा दिल्यात. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. लाठीचार्ज करणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी यासाठी निवेदनही देण्यात आलं. जालना जिल्ह्यातील सराटी येथे मराठा आंदोलकांवरती ज्याप्रमाणे अमानुष लाठीचार्ज करण्यात आला त्याचा निषेध म्हणून आज आम्ही देवगड तालुक्याच्या मराठा समाजाच्या वतीने आज मूक मोर्चा काढून आणि निषेध मोर्चा काढून आम्ही आमचं निवेदन तहसीलदार महोदयांपर्यंत दिलेलं आहे. या मूक मोर्चातून किंवा या शांततेच्या मोर्चातून त्याचा गैरसमज किंवा त्याचा वेगळा विचार न घेता मी या सर्व सरकारला आणि सर्वच ह्या यंत्रणेला एक इशारा देतो आहे. या पुढील काळामध्ये तुम्ही जर मराठ्यांना उचकवण्याचा प्रयत्न केलात तर आम्ही जशाच तसे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या पुढील काळामध्ये मराठा आरक्षण मिळेपर्यंत आम्ही एकजुटीने अशा पद्धतीने आंदोलने आणि मोर्चा काढतच राहू आणि आमचं आरक्षण आम्ही मिळवूनच राहू एवढं या माध्यमातून सांगतोय. एक मराठा, एक मराठा,
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. लक्षात घेऊन लवकरात लवकर तो मुद्दा निकाली काढावा. आम्हाला सर्व मराठा समाजाला आरक्षण द्यावं. या पुढील काळामध्ये भरती प्रक्रिया मोठ्या प्रमाणात आहे की त्यामध्ये आमच्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची भावना आहे. त्यामुळे आमच्या भावना एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. जिजाऊंच्या लेकीवर झालेला हल्ला निंदनीय. अबालवृद्धांवर दाखल केलेले गुन्हे आणि सनदशीर मार्गाने चाललेल्या मराठा आरक्षणाच्या उपोषणाला गालबोट लावण्याचं केलेलं काम मराठा समाज कधीच विसरणार नाही. सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा अर्चना घारेपरव यांनी दिला. त्याचे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पडसाद उमटत आहे आपण बघतो. आणि आज आपण सगळेजण सावंतवाडी तालुक्यामध्ये सर्व मराठा बांधव आणि भगिनी इथे जमलेलो आहोत. खरं तर खूप प्रश्न त्याचा होता जेव्हापासून तो लाठी हल्ला बघितलाय की 300 लोक तिथे बसलेली होती एका छोट्याशा गावामध्ये. तर तिथे 500 SRP घेऊन बंदुका आणि हे सगळं घेऊन शस्त्रास्त्र घेऊन हे सगळे जाण्याची गरजच काय होती. आंदोलन तर त्यांना काहीतरी घडवायचं होतं म्हणून ते तिकडे सगळे गेलेले. आणि त्याच्यानंतर लाठी हल्ला झाला, बंदुकांचा वापर झाला आणि ह्या 300 लोकांसाठी 500 लोक SRP कुठे गेले. तर हे कोणाच्या आदेशावरनं झालं हे सगळं झालंय. पण आता याच्यावर कुठेतरी सगळ्यांनी एकत्र उठून आवाज उठवण्याची गरज आहे. आणि आज आपण सगळेजण इथे आपल्या बेसिक मागण्या आज आपण मागतोय की गावडे साहेबांनी सांगितलेल्या, त्यामुळे परत सांगत नाही. पण आज या महाराष्ट्रामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आज आपल्या जिजाऊंच्या लेकींवर हल्ला झाला, त्यांना आज दुखापत झाली. आज महाराज असते तर त्यांचा कधीच कडेलोट केला असता, नाही तर त्यांच्या हत्तीच्या पायाखाली दिलं असतं. पण आज महाराजांचं नाव घेऊन छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन हे म्हणाले आम्ही सत्तेत गेलोय. आणि काय करतायत हे. आज ही घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे आणि आम्ही सगळेजण त्याचा निषेध करतोय. भाईंनी पण आता त्यांचे मोलाचं मार्गदर्शन केलं. तर आज आम्ही तहसीलदार साहेबांनी जाऊन आता हे निवेदन देतोय आणि आम्ही सगळेजण एक आहोत आणि नक्की आपल्याला कुठेतरी न्याय हा मिळायला पाहिजे आणि मिळेपर्यंत आपण गप्प बसणार नाही असं आज इथे आम्ही सगळेजण मिळून ठरवतोय. आणि आता आपण निवेदन द्यायला जाऊ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. मनसेच्या वतीनं 11 सप्टेंबरला मुंबई गोवा महामार्गाबाबत ओसरगाव टोलनाका इथं हायवे ठेकेदाराविरोधात आंदोलन करण्यात येणार आहे. माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी लांजापासून जागर यात्रा काढून कोलाडमध्ये त्याची सभेत रूपांतर झालं. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातला रस्ता झाला आहे, पण त्या जिल्ह्यातल्या रस्त्याबाबत अनेक त्रुटी राहिलेल्या आहेत. त्याबाबत मनसेने 11 रोजी ठेकेदाराच्या कार्यालयावर आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे की ठेकेदाराला 60% रक्कम
ही पुढच्या 15 वर्षात देण्याचं आहे. 60-40मधला रस्ता असल्यामुळे 60% रक्कम ही पुढच्या 15 वर्षात द्यायची आहे. 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 3 वर्षात जी प्रथम या जिल्ह्यामध्ये सुरू रस्ता झाल्यानंतर जो हा रस्ता मुळात शासनाने 80 किलोमीटर प्रति तास वाहतूक करावी अशा प्रकारचं रस्ता केलेला आहे. जसा समृद्धी 120 किलोमीटर प्रति तास, पण त्या रस्त्याच्या बाबत कुठेही फलक लावले गेलेले नाहीत. त्यामुळे येणारा जो मुंबईतला येणारा चाकरमानी भविष्यात येणार आता तो गणपतीला, तो लांजापर्यंत रखडत येणार खड्ड्यातून, आणि ज्यावेळी त्याला रस्ता सुरळ मिळणार तो सुसाट अगदी निघणार. मग तो 100च्या स्पीडला जाईल, 90च्या स्पीडला जाईल, आणि मग यांच्याकडे असलेल्या गाड्या कॅमेऱ्यामध्ये कैद करतील, टिपून घेतील, आणि 1000-2000चा दंड त्या चाकरमान्याला लावला जाणार आहे. कारण त्यांना माहीत नाही, ते चाकरमानचे ड्रायव्हर पण बाहेरचे असतात, चाकरमानच्या ड्रायव्हरांना माहीत नसतो रस्ता, पण रस्ता सरळ मिळाल्यामुळे ते त्यामुळे ती मागणी आम्ही गेले RTOकडे पण जाऊन आलो, कार्यकारी त्याला पण पत्र दिलं आहे, आणि ही मागणी आम्ही पहिली लावून धरलेली आहे. त्यानंतर या ठेकेदारांनी गेल्या 3 वर्षात जी राहिलेल्या रकमेतलं जवळजवळ 1600 कोटीच्या मधले 60% रकमेतले त्यांनी 3 वर्षाची आपल्या टप्प्याटप्प्यात रक्कम काढून घेतली. पण अजूनही त्या ठिकाणी रस्त्यावरती असलेल्या ज्या फलक लावले गेलेले नाहीत, त्या कोणत्याही ठिकाणी रिफ्लेक्टेड लावलेले गेलेले नाहीत. कोणत्याही ठिकाणी स्पीड लिमिट का असावं याचे ठळक बोर्ड दिसत नाही आहे. खऱ्या अर्थाने आतापर्यंत एवढे अपघात झाले, पण या अपघातातील असलेल्या प्रवाशांना ठेकेदारांनी ॲम्ब्युलन्स किंवा त्यांची असलेली क्रेन, वाहतुकीला अडथळा येऊ नये म्हणून त्यांची क्रेन तातडीने देण्यासाठी आपल्या ठिकठिकाणी हेल्पलाईनचे बोर्ड लावण्याची गरज आहे. कारण ते कुठेही हेल्पलाईनचे बोर्ड दिसत नाही, आणि त्या हेल्पलाईनच्या बोर्डावरून 24 तास तो फोन चालू असला पाहिजे. आणि असा अपघात जर झाला तर तातडीने ॲम्ब्युलन्स, जर एखाद्या पेशंटला न्यावं लागत असेल ते ॲम्ब्युलन्स, आणि गाडी जर मध्ये रस्त्यात असेल तर त्याला असलेली क्रेन हे घेऊन जाण्याची गरज आहे. पण ठेकेदार गेल्या 3 वर्षात कोणत्याही अपघाताला असा गेल्याचं आढळत नाही. त्याचप्रमाणे रस्त्याच्या कडेला मऊ माती असल्याने ट्रकवाल्यांना रात्रीचं दिसत नसल्याने जर मऊ माती जर भरलेला लोडेड ट्रक जर गेला तर ती मऊ माती दबली जाते आणि ट्रक पण लवडण्याची शक्यता असते. त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कडेच्या बाजूला रिफ्लेक्टर लावण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे या ठेकेदारांनी काम झाल्यानंतर ज्या ठिकाणी असलेल्या ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्याचबरोबर ज्या रोड सेफ्टीने ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्या सूचनाचं पण अंमलबजावणी केलेलं आहे. त्या अपघाताची ठिकाणे जी आहेत, उडाळ म्हणा, 0 पॉईंट म्हणा, किंवा आणि जी अपघाताचे ठिकाणं आहेत त्या अपघाताच्या ठिकाणी काही उपाययोजना करण्यासाठी त्यांनी सूचना केलेल्या आहेत. त्याही सूचना केलेल्या नाही, कारण आम्ही त्या असलेले सर्व माहिती बांधकाम विभागाकडून रोड सेफ्टीने दिलेला अहवाल आम्ही घेतलेला आहे. त्याच्यातून जवळजवळ ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटी कुठेच केलेल्या दिसत नाही आहे. आज रस्त्यावरती जात असताना ज्या शहरी भागामध्ये जे रस्ते आहेत त्यांच्या असलेल्या रस्त्याच्या कडेला असलेले फुटपाथ आणि फुटपाथच्या खाली असलेले जे पाईप लावलेले आहेत, पाईपातून गटारात पाणी जायला हवं, ते कुठेही गटारातून पाणी जात नाही, कारण ते पाईप सर्व जाम झालेले आहेत आणि त्यामुळे ते रस्ते खराब झालेले आहेत. रस्त्यांना खड्डे पडत आहेत. मग उद्या कुडाळचा काळपवाडी ना, ती कुडाळ काळपवाडी म्हणा, कणकवली शहरातला म्हणा, किंवा ओरसमधला, हे सर्व्हिस रोड अनेक वेळा खराब होत आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी ज्या गटाराची झाकणं तुटलेली आहेत, निकृष्ट केलेली, ती बदलण्याचं पण त्यांनी कळवलं आहे. कारण कुठेतरी गुरं धावू शकतात, कुठेतरी काय होऊ शकतात. रेलिंग लावण्याची गरज आहे, रेलिंग पण केलेली नाही आहे. आज नियमाप्रमाणे पुलाच्या खाली कोणत्याही प्रकारचं पार्किंग किंवा कोणत्या प्रकारचा व्यवसाय करू नये अशा प्रकारचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. पण त्या ठिकाणी पण रेलिंग करून ते अडवण्याची गरज आहे, त्या ठिकाणी गार्डन करण्याची गरज आहे. ते अद्याप ठेकेदारांनी काही केलेलं नाही. अशा अनेक त्रुटी, महत्त्वाच्या ह्या त्रुटी होत्या, पण अनेक त्रुटी ठेकेदारांनी ठेवलेल्या आहेत. पण ठेकेदार मात्र आपली 3 वर्ष असलेली बिलं उचलतो आहे. 3 वर्ष बिलं त्याला मिळत आहेत.
काही कर्मचाऱ्यांचं जे आहे त्यांना म्हणतात की ठेकेदार आपल्याला ऐकतच नाही. आता म्हणूनच आम्ही हे 11 रोजी मिडल कट पण आता अनेक ठिकाणी सुचवलेलं आहे मिडल कट बंद करण्याबाबत. मिडल कट जिथे तोडले जातात, कारण मिडल कटमुळे अनेक अपघात झालेले आहेत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचा पण जिल्हाधिकाऱ्यांनी कळवलेलं आहे किंवा त्यांच्या बैठकीत ठरलेलं आहे. पण त्यांच्यावरती अद्याप जे मिडल कट समोरचे कोण तोडतात त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे असे अनेक ठिकाणी रत्नागिरीत किंवा अन्य ठिकाणी हे गुन्हे दाखल झालेले आहेत. पण त्याप्रमाणे ते गुन्हे दाखल करत नाही. जे जबाबदार आहेत त्यांना माहिती आहे, त्यांच्याकडून गुन्हे दाखल करणं. ह्या अपघातामुळे अनेक मोटरसायकलचे अपघात झालेले आहेत. मोटरसायकलच्या अपघातामुळे अनेक लोक जीव गेलेले आहेत, आतापर्यंत अनेक लोकांचे जखमी झालेले आहेत. ह्या सर्व गोष्टी असल्यामुळे प्रामुख्याने आमची 80 स्पीडचे असावेत, स्पीड लिमिटचे बोर्ड असावेत, त्याचप्रमाणे हेल्पलाईन आणि 24 तास ती हेल्पलाईन चालू असली पाहिजे. त्या हेल्पलाईनमुळे कोणताही झाल्यानंतर कोणत्याही माणसाला तो बोर्डवर फोन केला तर तातडीने त्याला मदत मिळू शकते. आता परवा आम्ही RTOला सांगितलं, कणकवलीकडे जाताना जो टोल नाक्याच्या पुढे 202 किलोमीटरवरती ट्रक गेले 2 महिने पडून आहे, पण तो उचलला जात नाही. उद्या भविष्यात जर ह्या सुसाट येणारे किंवा झोपेत गाड्या चालवणाऱ्या लक्झरी त्या ट्रकाला आपटू शकतात. त्यामुळे अशी आम्ही उदाहरणं RTOला पण पत्र दिलं आहे आणि ह्यांना पण पत्र आहे. दोघीकडे आम्ही आंदोलन करण्याची भूमिका केली आहे. 11 तारखेला ज्या कुडाळकडे असलेलं आपल्या टोल नाक्याकडे असलेलं कार्यालयात आम्ही आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. त्या ठिकाणी कार्यक्रमानंतर आम्ही येईपर्यंत आंदोलन चालू राहील अशा प्रकारची त्यांना सूचना दिलेली आहे. RTOला पण आम्ही अशा प्रकारची सूचना दिलेली आहे की आम्ही आंदोलन करणार. कारण RTOची जबाबदारी तेवढीच आहे की अपघात होऊ नये म्हणून ह्या सर्व सूचना, त्यांची रोड सेफ्टी ह्या लोकांकडून माहिती घेणे गरजेचं आहे. त्यामुळे ती पण आम्ही सूचना केलेल्या आहेत आणि त्यामुळे 11 तारखेला मनसेचं या ठिकाणी आंदोलन होणार आहे. काही ठिकाणचे जे कर्व आहेत ना ते पण थोडेसे हो त्याने नाही रोड सेफ्टीच्या बाबतीत काय रे हे रोड सेफ्टीने दोन्ही पार्टचे आपलं अहवाल दिलेलं काय काय करण्याची गरज आहे. ते ठेकेदार करत नाही. दोन्ही विभागाचे आहेत ना, हे एकच विभाग आणलं, दोन्ही आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. जालना येथील मराठा आंदोलकांवर पोलिसांनी केलेल्या लाठीचार्ज विरोधात सिंधुदुर्ग नगरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जवाब दो आंदोलन छेडण्यात आले. यावेळी शेकडोंच्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित होते. तारीखला मनोज पाटील यांनी मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी उपोषण खरं तर गेले 8 दिवस, 1 तारीखच्या आधी सुद्धा 8 दिवस सुरू केलं होतं. 24 तारीखपासून उपोषण सुरू होतं. परंतु दुर्दैवाने 1 तारीखला उपोषण सुटलं पाहिजे म्हणून उपोषण करताना गाडीत थांबून देण्याचा प्रयत्न या सरकारने केला आणि त्याविरोधात तिथले मराठा बांधव आक्रमक झाले आणि आक्रमक झालेल्या मराठा बांधवांना थांबवताना पोलिसांनी जो अमानुष लाठीमार केला,
आणि त्याच्या हल्ल्यासाठी आज निषेध करण्यासाठी आज आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 तारीखपासून अनेक ठिकाणी आंदोलनं या ठिकाणी होत आहेत आणि ती आंदोलन शांततेत होण्याचा प्रयत्न संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील मराठा बांधवांचा या ठिकाणी आहे. खरं तर एखादं आंदोलन केल्यानंतर त्या आंदोलनाचं स्वरूप कसं होतं हे आपण मराठा महासंघाच्या वतीने आयोजित केलेल्या मराठा मूक मोर्चाच्या वेळी या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चे या ठिकाणी निघाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा सुहास सावंतांच्या नेतृत्वाखाली पक्षभेद विसरून लोकांनी त्यावेळच्या सरकारच्या विरोधात असू देत किंवा मराठ्यांना आरक्षण न मिळालं म्हणून असू देत त्यावेळी शांततेत मोर्चा केलेत आणि त्या मोर्चाला सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळाला होता. परंतु सरकारच्या करोना आला, त्यानंतर नवीन सरकार आलं, परंतु मराठ्यांना आरक्षण ज्याप्रमाणे सरकारने द्यायला पाहिजे होतं त्याप्रमाणे आरक्षण मिळालं नाही आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी मराठा बांधवांच्या भूमिकेबद्दल मराठा बांधव आपापल्या पद्धतीने अन्यायाविरुद्ध न्याय मागत असतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा मराठा समाजाला शिक्षणामध्ये ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून सुद्धा अनेकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अनेक मराठा बांधवांनी या ठिकाणी आंदोलन केलं. त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांवर या ठिकाणी अनेक वेळा चर्चेला गेलेत आणि त्यातनं आंदोलन केल्यामुळे काही मराठा बांधवांना शैक्षणिक आरक्षण सुद्धा या ठिकाणी मिळालं. आणि हे मिळत असताना आपण बघितलं असाल की मनोज पाटील यांनी एकाच पद्धतीने उपोषण सुरू केलं आणि या उपोषणाला 1 तारीखला वेगळा या ठिकाणी अर्थ लागला आणि त्यानंतर दगडफेक झाली आणि त्यानंतर आपल्या मराठा बांधवांना खरं तर ही आता बाब लपून राहिली नाही की मराठा बांधवांनाच तर भगिनींना सुद्धा ज्या पद्धतीने लाठीमार झाला, ज्या पद्धतीने त्यांच्यावर रक्तबंबाळते झाले, त्यांना अनेक टाके पडलेत, अनेक लोक अजूनही हॉस्पिटलमध्ये आहेत आणि या पद्धतीने लोकांचा रोष, कुठलं नेतृत्व कोणी केलं नव्हतं परंतु लोकांचा रोष या 8 दिवसामध्ये लोकांचा रोष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसून आला. काल कोल्हापूर बंद होतं, आज सांगली बंद आहे. महाराष्ट्राच्या आज आपण टीव्हीवर बघत नाही परंतु मराठवाडा भाग पूर्णपणे पेटलेला आहे. मराठा बांधवांनी सुद्धा त्या ठिकाणी अनेक प्रकारे बंद त्या ठिकाणी आहेत. मराठवाड्यातले अनेक जिल्हे आजही बंद या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातला मराठा बांधव सुद्धा शांत राहता कामा नये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मराठा बांधवांनी सुद्धा आपली भूमिका सरकारच्या विरोधात असू देत किंवा लाठी हल्ल्याच्या विरोधात असू देत ही भूमिका आपल्याला मराठा म्हणून या ठिकाणी मांडावीच लागेल. खरं तर सुहास सावंतांनी जबाब दो आंदोलनामध्ये सुद्धा अनेक विषय या ठिकाणी घेतलेले आहेत की आपल्याला काय भूमिका घ्यायची आहे. खरं तर नागरे पाटील जे आपण मनोज पाटील यांनी सुद्धा एकाच मुद्द्यावर ते ठाम आहेत की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ते कुणबीमधनं मिळालं पाहिजे आणि त्यांचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे की ते स्वतःच उपोषणाची चर्चा या ठिकाणी करतात. म्हणून हे अनेक लोकांशी चर्चा न केल्यामुळे हे उपोषण आजही टिकून आहे आणि त्यांनी आजही पण सकारात्मक भूमिका घेऊन 4 दिवस अजूनही सरकारला दिलेले आहे की 4 दिवसामध्ये सरकारने सकारात्मक निर्णय या ठिकाणी घेतला पाहिजे आणि हा सकारात्मक निर्णय घेताना मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे हा सकारात्मक निर्णय सरकारने घेतला पाहिजे. आणि खरं तर आता 4 दिवस आपण गप्प राहून चालणार नाही तर आज आपण एक प्रातिनिधिक स्वरूपात आंदोलन केलंय. काल तालुक्यामध्ये आंदोलन केलंय. सोमवारी कणकवलीमध्ये मराठा समाजाचा मोर्चा या ठिकाणी निघाला आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पंचक्रोश असेल त्या ठिकाणी आपल्या लोकांना एकत्र जागृत केलं पाहिजे. मी सावंत साहेबांना विनंती करेन की साहेब आपण जसं मराठा मुख्य मोर्चाच्या वेळी आपण मोर्चासाठी तयारी केली तसं आपण या आपली भूमिका मराठा समाजाची भूमिका आपण लोकांसमोर मांडली पाहिजे. त्यामुळे त्यासाठी पंचक्रोशीमध्ये छोटे छोटे मेळावे या ठिकाणी घेतले पाहिजेत. मराठा समाजाला पुन्हा एकदा जागृत या ठिकाणी निर्माण केलं पाहिजे. खरं तर आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि आज जर ही निर्णायक लढाई या ठिकाणी आली आहे. एका सर्वसामान्य मराठा बांधव कुठल्याही नेत्याला न घेता आपल्या मराठ्याची ताकद काय असेल, मराठ्यांचं रक्त कसं असेल हे या ठिकाणी दाखवून दिलं आणि त्यासाठी आपल्या सुद्धा आपण कुठल्या पक्षाचे असू देत, आपण पक्षाचे नसून देत, आपण सामान्य कार्यकर्ते असू देत, सामान्य नोकरदार असू देत, तर आपली ताकद प्रत्येका मराठ्याची ताकद केवढी आहे ही आज मनोज पाटलांच्या नावाने या ठिकाणी आपल्याला दिसलेली आहे. त्यामुळे आपली ताकद आपण कमी लेखून चालणार नाही तर आपल्या ताकदीचा वापर आपण मराठा आरक्षणासाठी करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न सर्वांनी केले पाहिजेत. आपण शांततेने हे आंदोलन करताना खरं तर आमच्या पक्षाच्या भूमिकेकडे जाऊन सुद्धा आम्ही सुहास सावंत जी भूमिका सांगतील त्या भूमिकेशी आम्ही सर्व मराठा बांधव, आम्ही सर्व पक्षाचे शांततेत या जिल्ह्यामध्ये आंदोलन करूया. परंतु पोलिसांनी सुद्धा आपल्या बळाचा न वापर करता आज सरकारने सुद्धा नुसतं 400-450 लोकांवर गुन्हे नोंद या ठिकाणी केलेले आहेत. असेच नाही तर महाराष्ट्रातील आज आंदोलनानंतर गेले 5-6 दिवस वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन चालू आहेत. ते हजारो लोकांवर गुन्हे नोंद केले आहेत. ते गुन्हे सुद्धा मागे घेतले पाहिजेत कारण एखादं आंदोलन झाल्यानंतर ते गुन्हे तसेच राहतात आणि मराठा बांधव त्यामध्ये पिसकला जातो. ते होता कामा नये आणि त्यामुळे मराठ्याची ताकद आजही तो विषय धगधगता आहे. आता 4 दिवस सुद्धा विषय धगधगता ठेवला पाहिजे. यासाठी आपण पुन्हा एकदा आपण सर्व मराठा बांधव एकत्र येऊन हे आंदोलन असंच चालू ठेवूया आणि आपल्या सर्वसामान्य मराठा समाजातल्या कार्यकर्त्याला आज कुठल्या तरी पक्षाचं असतं, कुठल्या तरी नेत्याचं असतं, कुठल्या तरी एखाद्या संघाचं असं तर कार्यकर्ते विचलित झाले असते. परंतु एकट्या माणसाने हे आंदोलन केलं हे आपलं आंदोलन आहे.
ज्याप्रमाणे अण्णा हजारेंनी दिल्लीमध्ये आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला यश मिळालं, तसंच यश मनोज पाटलांच्या सुद्धा आंदोलनाला मिळेल असा माझा ठाम विश्वास या ठिकाणी आहे. आणि असंच यश आणि मराठा महासंघ आपण खरं तर एका भूमिकेवर या ठिकाणी एकत्र जमलात, त्याबद्दल आपलं सर्व मराठा बांधवांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आंदोलन या ठिकाणी करीत आहोत. जबाबदार आंदोलन करण्यामागची जी भूमिका आहे त्याच्यामध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने आपण एकंदर 4 मुद्दे घेतलेले आहेत. जालन्यामध्ये झालेला आपल्या मराठा बांधवांवर पोलिसांकडनं अमानुष झालेला लाठीमार, मोर्चाच्या नंतर 2016 नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नाहक माझ्या मराठा बांधवांवर झालेल्या अॅट्रॉसिटीच्या केसेस, सारथी सारखी जी योजना आहे या योजनेची अंमलबजावणी न होणे आपल्या जिल्ह्यामध्ये, आणि आता मोठ्या प्रमाणामध्ये सरकार नोकर भरती करतंय आणि ह्या नोकर भरतीमध्ये आज आपल्या मराठा समाजाला आर्थिक मागासाचं आरक्षण मिळतंय, पण याची बिंदू नामावली सुद्धा करण्याचं काम जिल्हा प्रशासन करत नाही. आणि माझा आरोप आहे की आपल्या जिल्हा प्रशासनामध्ये असे काही मराठ्यांबद्दल द्वेष असणारे अधिकारी आहेत आणि हे द्वेष असणारे अधिकारी हे मराठा समाजातलं हक्काचं, म्हणजे काय आपण त्यांच्या खिशातलं काय मागत नाही आहोत, पण आपल्या हक्काचं जे आहे ते सुद्धा द्यायला हे अधिकारी तयार नाहीत. आणि म्हणून मी म्हणतोय की आज ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं मिळाली पाहिजे आणि म्हणून हे जबाबदार आंदोलन आहे. राहिला प्रश्न आपल्याला आरक्षणाच्या संदर्भातला, हा जालन्यामधला झालेला लाठी हल्ला ही एक सरकारची सोची समजी रणनीतीच आहे. जरांगे पाटलांवर झालेला हल्ला किंवा त्या गावामध्ये झालेला हल्ला ही मराठा आंदोलनाची चळवळ मोडीत काढण्याचा सरकारचा कट आहे. याचं कारण असं आहे की आपण आता विकासबाईंपासून सगळ्यांनी सांगितलं, राणे कमिटीचा उल्लेख झाला. पहिल्यांदा आम्हाला आरक्षण दिलं राणे कमिटीने पण दिलं आणि गेल्या वर्षाच्या भाजप सेनेच्या सरकारने पण दिलं. त्यावेळी सरकारने आरक्षण देताना आपल्याला वेगळं आरक्षण दिलं, 16% आरक्षण दिलं आणि ही सगळी आरक्षणं सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये स्पष्टपणे सरकारला सांगितलं की जो इंदिरा साहनी खटला झालेला आहे या खटल्यामध्ये आरक्षण किती दिलं जाऊ शकतं याची मर्यादा सुप्रीम कोर्टनी घालून दिलेली आहे. सुप्रीम कोर्टनी लक्ष्मण रेषा घालून दिलेली आहे ती 50%ची. त्याच्यामुळे 50%च्या वर कोणतंही आरक्षण असू दे हे कायदेशीर होणार नाही. हे होत असताना ज्यावेळी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं त्याचवेळी एक नंदुरबार मधला एक विकास गवळी या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयामध्ये ओबीसी आरक्षणाच्या विरुद्ध खटला दाखल केला आणि या खटल्यामध्ये ओबीसी आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली महाराष्ट्रामध्ये इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी. का तर त्यांना सुद्धा जास्त आरक्षण दिलं गेलेलं आहे आणि मग सरकारची धावपळ सुरू झाली. आजही मी तुम्हाला सांगतो, मराठा समाजाच्या मुलांच्या हिताकडे दुर्लक्ष करून हे सरकार नोकर भरती करतंय, पण ओबीसींचे लाड पुरवण्यासाठी मला सांगा जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषदेचा कालावधी संपलेला आहे, मुंबईची महानगरपालिका आहे, सावंतवाडीची नगरपालिका आहे, वेंगुर्ल्याची नगरपालिका आहे. असं काय महाराष्ट्रामध्ये कायदेशीर पेच प्रसंग निर्माण झाला की यातल्या एकही निवडणुका होत नाहीयेत? ह्याचं एकमेव कारण आहे या विकास गवळीच्या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टने सांगितलं महाराष्ट्रामधल्या ओबीसींची लोकसंख्या किती आहे याची पडताळणी पहिली करा. आणि मग सरकारने घाईमध्ये बाटिया आयोग एक नेमला आणि या बाटिया आयोगाने सांगितलं
महाराष्ट्रामध्ये ओबीसीची लोकसंख्या फक्त 37% आहे. आरक्षणाचा पॅरामीटर्स आहे. जेवढी लोकसंख्या त्याच्या निम्मे प्रमाणामध्ये आरक्षण दिलं जातं. मग 37% लोकसंख्येला किती आरक्षण मिळेल तुम्हीच सांगा. माझ्यापेक्षा चांगलं गणित तज्ञ असाल. 18 ते 19%. आज महाराष्ट्रामध्ये ओबीसीनं 32% आरक्षण आहे. आज सरकारकडे असा पेच प्रसंग निर्माण झालेला आहे की हे 32% आरक्षण टिकवायचं कसं, आणि ह्या 32% आरक्षण टिकवायचं झालं तर मराठा समाजाला आरक्षण देता येत नाही. कारण शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला घटनात्मक आरक्षण आहे आणि 32% आणि हे त्यांच्या आरक्षणाची बेरीज केली तर 50%च्या वर होते. आणि मग 50%च्या वरचं आरक्षण द्यायचं झालं तर ते पुन्हा सुप्रीम कोर्ट सांगतं की तुम्हाला हे अशा पद्धतीचं आरक्षण देता येणार नाही. त्याच्यामुळे ओबीसीचे लाड करण्यासाठी सरकारला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाहीये. कालही सुद्धा काँग्रेसचे एक नेते होते, वडीवट्टीवर काय बोलले. त्यांचं म्हणणं असं होतं, मराठा समाजाला आरक्षण ओबीसी मधनं द्यायला आमची काय हरकत नाही, पण ओबीसीच्या टक्केवारीमधनं आम्ही त्यांना देता येणार नाही. म्हणजे सुप्रीम कोर्टच्या त्या नियमाचं प्रमाणे ते पालन तर होतच नाहीये. आणि म्हणून मी तुम्हाला एक सांगतो की मराठा समाजाने आत्ता खरं 2016च्या पेक्षा आत्ता खरं ताकदीने उभं राहिलं पाहिजे. कारण आता हा असा एक क्षण आलेला आहे. या ठिकाणी जर आपण जसे आमचे आना भोगले म्हणाले त्याप्रमाणे पक्षामध्ये जर आपण विखुरलं गेलो तर हे आपल्या हातातोंडाशी आलेला घास जाणार आहे. कारण सुप्रीम कोर्टच्या निर्णयाप्रमाणे सरकारला कारण एकही सरकार असं बोलत नाहीये, एकही लोकप्रतिनिधी असं बोलत नाहीये की मराठा समाजाला आरक्षण देऊ नये म्हणून. सगळ्यांची भूमिका हीच. मग द्यायचं झालं तर आज आम्हाला 50%च्या आतच द्यावं लागेल आणि ते सुद्धा ओबीसी मधनच द्यावं लागेल. कारण ओबीसीची लोकसंख्या किंवा ओबीसीला मिळणारं आरक्षण हे 17 ते 18% आहे. 32%मध्ये आपण सहज जाऊ शकतो. आपलं 16% त्याच्यामध्ये जरी मिळवलं तरी. त्याच्यामुळे या क्षणी आपल्या मराठा मुलांसाठी आपण एकत्र आलं पाहिजे. पण सरकारला नेमकं हेच करायचंय. तोडाफोडा झोडा नीतीमध्ये मराठा एकत्र आला नाही की मराठ्यांची आरक्षणाची चळवळ हळूहळू संपेल आणि हा प्रश्न पुन्हा जुन्या काळामध्ये जाईल आणि मराठा समाजाला मग आरक्षणात देण्याची गरज नाही. अशा प्रकारची भूमिका ही सरकारची आहे आणि म्हणून सरकारने हा लाठीमार केला. नाहीतर लोक किती जमले आणि पोलीस किती होते. एवढे पोलीस त्या ठिकाणी जाण्याची काय गरज होती. तिथले जिल्हा पोलीस अधीक्षक सांगत होते की जरांगे पाटलांची प्रकृती एवढी खालावलेली आहे की त्यांच्यावर जर वेळीच वैद्यकीय उपचार झाले नाहीत तर त्यांच्यावर त्यांच्या जीवाला धोका आहे. ही घटना 1 तारीखला घडली आणि घडल्यानंतर 2 तासामध्ये जरांगे पाटलांनी वेगवेगळ्या टीव्ही चॅनल्सना मुलाखती दिल्या. या मुलाखतीमध्ये आपल्याला दिसतंय जरांगे पाटलांच्या प्रकृतीला कुठल्याही स्वरूपाचा, ज्याप्रमाणे सरकार सांगतं की ह्यांचा आता नाही त्यांच्यावर उपचार केले तर ह्यांचा जीव जाणार आहे, अशा प्रकारची त्यांची प्रकृती नव्हती. साधं तुमच्यावर ऑपरेशन करायचं जर झालं तर डॉक्टर तुमच्याकडनं लिहून घेतो की नाही. मग हे सरकार उद्या कोणालाही उचलणार तर बाबा तुझी प्रकृती बिघडलेली आहे चल जा, आणि उद्या संपवू सुद्धा शकतील. अशा प्रकारचं राजकारण मराठाच्या समाजाच्या बाबतीत या सरकारकडनं, मी सरकार असा शब्दप्रयोग वापरण्यापेक्षा ज्यांना मराठा समाजाबद्दल द्वेष आहे अशी जी सगळी मंडळी आहे, सगळ्या पक्षात आहेत ती, या सगळ्या मंडळींकडनं हा प्रयोग होतोय. आणि म्हणून आपला धोका आपण आता ओळखला पाहिजे. म्हणून यासाठी आपल्याला हे जबाबदार आंदोलन आहे. लाठीमार का केला याचं उत्तर प्रशासनाने दिलं पाहिजे. शांततेत चाललेलं आंदोलन आहे. दुसरा प्रश्न, आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अॅट्रॉसिटीच्या केसेस मराठा समाजाच्या बांधवांवर केल्या जातात. आमचा आना भोगले त्याच्यामधलंच आहे. म्हणजे कुठल्याही कार्यालयामध्ये गेलं तर यांच्या काही चुका झाल्या तर आम्ही विचारायचंच नाही. मूर्तिमंत उदाहरण आहे. आमचे संजय गवस आहेत त्या ठिकाणी कोलगावरून आलेले, पाणी इकडनं तिकडे गेलं, पावसाचं पाणी,
तर अॅट्रॉसिटी होते. वेरल्यामध्ये शिवा राऊळ त्यांनी फक्त एवढंच सांगितलं त्या ग्रामपंचायतीमध्ये की बक्षीस वितरणाचा जो काही कार्यक्रम चाललेला आहे त्याच्यामध्ये उपस्थित असलेल्यांना तुम्ही काही सत्कार करत नाहीत आणि जे हजर नाहीत त्यांचे तुम्ही सत्कार करतात एवढं बोललं. एक कोणतीतरी आमची विशिष्ट समाजाची माऊलीला तिला वाटलं हे मलाच बोलला, लगेच त्याच्या विरुद्ध अॅट्रॉसिटी. अशा अनेक केसेस झालेल्या आहेत या जिल्ह्यामध्ये. या आमचे बाबा कुठे आहे? बाबा माझ्या हा आमचा बाबा 2018 मध्ये जे जालन्यामध्ये घडलं ना ते 2018 मध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये घडलं होतं, पण आपण त्याला व्याप्ती तेवढी दिली नाही. आज सुद्धा पोलिसांवर हल्ले केले म्हणून जालन्यामध्ये आमच्या अनेक बांधवांवर केसेस केल्या. हा आमचा बाबा आहे, याच्यावर सुद्धा पोलिसांवर हल्ला केला म्हणून याच्यावर 307 पोलिसांवर खुनाचा प्रयत्न केला म्हणून याच्यावर गुन्हा दाखल झाला. मुंबई उच्च न्यायालयाने, कारण त्यातली सगळी मेडिकल सर्टिफिकेट मी बघितली आहेत, बऱ्याच पोलीस अधिकाऱ्यांवर कुठल्याही स्वरूपाच्या जखमा नाहीत. मी गांभीर्यपूर्वक बोलतोय, असं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अहवाल दिलेला आहे. आणि एका पोलिसाला फक्त डोक्याला खरचटलं, काय डोकं बिकं फुटलं बिटलं काय नाही, फ्रॅक्चर पण झालेलं नाही आहे. मुंबई उच्च न्यायालयाने बाबाच्या बाबतीत निर्वाळा दिला की हे जे काय पोलीस घेऊन आले 307 ची केस बाबाच्या बाबतीत, ही जखम ज्या काय सांगतायत या 307च्या खटल्यामध्ये पुरेशा नाही आहेत आणि म्हणून बाबाला जामीन दिला. पण आमच्या पोलिसांनी या मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाकडे दुर्लक्ष केलं आणि आरोपपत्र पाठवताना मात्र बाबाच्या विरुद्ध 307 खाली पाठवलं. म्हणजे हे आणि हे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. उधळलेली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयामधील वैद्यकीय अधिकारी श्री ऐवळे डॉक्टर यांची बदली गेले 2 महिने पूर्ण झालेली आहे. मात्र अजून सुद्धा ग्रामीण रुग्णालयामध्ये दुसरा कुठचाही वैद्यकीय ह्या ठिकाणी अजून नियुक्ती झालेला नाही. दुसरा विषय, गेले 7 महिने ह्या ठिकाणी जे कंत्राटी डॉक्टर काम करत आहेत, खऱ्या अर्थानं ग्रामीण रुग्णालयाची वैद्यकीय सेवा देण्याचं काम ज्यांच्या हातून खरं घडत आहे त्यांनाच गेले 7 महिन्यापासून ह्या ठिकाणी वेतन नाही. त्यांनाही नाही, इतर कर्मचाऱ्यांसुद्धा नाही. आणि ऐन चतुर्थीचा सण तोंडावर आल्यानंतर हा सर्व कर्मचारी वर्ग अत्यंत चिंतेमध्ये आहे. ह्या ठिकाणी जे कंत्राटी डॉक्टर आहेत त्यांनी तर आता ह्या ठिकाणून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. अशातच आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही शासनाला सांगू इच्छितो की विकासाची गंगा आता दोडामार्गमध्ये थांबवा. मात्र जे गेले 7 महिने कंत्राटी डॉक्टरांचं वेतन थांबलेलं आहे ते तुम्ही वेतन द्या आणि ह्या ठिकाणी जे वैद्यकीय अधिकाऱ्याचं पद रिक्त आहे ते सुद्धा खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी भरा. ह्या ठिकाणी 27 पदं मंजूर असताना फक्त 9 पदं भरलेली आहेत आणि 17 पदं रिक्त आहेत. 9 कर्मचारी एकूण 27 जणांचा कारभार ह्या ठिकाणी हाकत असताना ह्या ठिकाणी प्रशासकीय कारभार पूर्णतः ठप्प झालेला आहे. आम्ही शासनाला सांगू इच्छितो की सोमवारपर्यंत कंत्राटी डॉक्टर व इतर कर्मचाऱ्यांचं थकलेलं वेतन अदा केलं नाही तर मंगळवारपासून ग्रामीण रुग्णालयाच्या समोर तीव्र प्रकारचं आंदोलन हे शिवसेनेच्या वतीनं छेडलं जाणार आहे. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे की दोडामार्ग तालुक्यामध्ये फक्त 108 ह्या एका रुग्णवाहिकेवरती संपूर्ण भार आहे. एकूण 58 गाव ह्या ठिकाणी असून अत्यंत दूर भागामागे हा वसलेला आहे. ह्या ठिकाणी जी 102 वाहन आहे ॲम्ब्युलन्सचं त्याच्यामध्ये वाहन चालक नाही. अत्यंत दुर्दैवाची आणि खेदाची गोष्ट आहे
ह्या ठिकाणी नेते येतात, मंत्री येतात, मोठमोठ्या वल्गना करतात, मात्र तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या ॲम्ब्युलन्सवरती ड्रायव्हर नाही, कंत्राटी पद्धतीचं ह्या ठिकाणी वाहन चालक नाही. ही अत्यंत खेदाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. ह्याकडे सुद्धा शासनाचं आम्ही लक्ष वेधत आहोत आणि शासनाला सांगू इच्छितो आम्ही की ह्या ठिकाणी रुग्णवाहिकेवरचा वाहन चालक व कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या इतर कर्मचाऱ्यांचं वेतन हे तुम्हाला सोमवारपर्यंत अदा करावंच लागेल, नाहीतर मंगळवारी होणाऱ्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. खऱ्या अर्थानं शासनाला आरोग्याच्या सेवेबद्दल अनास्था आहे. मी पहिल्यांदाही सांगितलेलं होतं की ज्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राला रुग्णवाहिका देण्याचं काम खऱ्या अर्थानं शिवसेनेचं ज्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सरकार काम करत होतं, त्यावेळी खनिज क्षेत्र निधीमधून ह्या ठिकाणी रुग्णवाहिका दिलेल्या होत्या. त्यावेळी सुद्धा दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाला रुग्णवाहिका दिली, मात्र आज ती वाहन चालकाविना त्या ठिकाणी बंद आहे. दुसरा विषय, उपजिल्हा रुग्णालय खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचं सरकार असताना मंजूर झालं आणि आज मात्र इमारतीचं काम अत्यंत संत गतीनं चालू आहे. आम्ही चतुर्थीनंतर ह्या संदर्भात सुद्धा सरकारचं लक्ष वेधणार आहोत, कारण आज ह्या ठिकाणी रुग्णालय मंजूर झालं असताना इमारतीची प्रतीक्षा न करता दोडामार्गमध्ये अनेक इमारती अशा आहेत की ज्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाच्या दर्जाची रुग्णसेवा आपण देऊ शकतो. त्या संदर्भात सुद्धा आंदोलन गणपतीच्या चतुर्थीनंतर आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडणार आहोत. आम्ही सोमवारपर्यंत शासनाला या ठिकाणी वेळ दिलेला आहे, तोपर्यंत डॉक्टरांचं वेतन अदा करावं, अन्यथा मंगळवार दिवशी फार मोठे आंदोलन हे ग्रामीण रुग्णालय दोडामार्ग समोर होईल. त्याला संपूर्ण जबाबदार इथलं प्रशासन राहील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशालाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. कणकवली तालुक्यातील नांदगाव गावामध्ये सरपंच यांना धमकी दिल्याप्रकरणी नांदगाव वासी आता पोलीस स्थानकात दाखल झाले आहेत. नांदगाव सरपंच यांना धमकी दिल्याप्रकरणी सुरेश मोरे यांच्या विरोधात आता नांदगाववासी एकवटले असून त्यांनी लवकरात लवकर या अपप्रवृत्ती विरोधात गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील या नांदगाववासी आणि सरपंच सदस्य हे आता कणकवली पोलीस स्थानकात हजर होते. यांनी काय सांगितले आहे पाहूया. काल संध्याकाळी मी स्वतः नांदगाव सरपंच ग्रामपंचायत कार्यालयामध्ये माझ्या बसलो होतो आणि ते सुरेश अर्जुन मोरे, बा मोरे आणि त्यांचे पुत्र कमलेश मोरे हे दोघेजण माझ्याकडे आले आणि माझे सचिव पण स्वतः तिथे उपस्थित होते. मगित्राने त्यांनी मला अनधिकृत विनापरवाना गाळ्यामध्ये ना हरकत दाखला मागितला होता. खरं म्हणाल तर तो देता येत नाही, पण तरीसुद्धा मी एक सहकार्याच्या भावनेतनं त्यांना सांगितलं होतं की मला एक छोटंसं ॲफिडेव्हिट आणून द्या की भविष्यात समजा त्याबद्दल काही तक्रार उद्भवली तर मी स्वखर्चाने बांधकाम असेल किंवा आणि का असेल ते सगळं मी निस्तारीन, एवढं मला साधं ॲफिडेव्हिट द्या म्हणून सांगितलं. त्यानंतर त्यांनी दोघेही नशापान करून आले होते आणि त्यांनी मला शिवीगाळ केली, जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्या संदर्भात मी काल कणकवली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे आणि त्या अनुषंगानेच त्यांनी आमच्या विरोधात आता एक तक्रार दाखल केलेली आहे. तर त्या संदर्भात आज व्यापारी संघटनेचे आपले अध्यक्ष पंढरी वांगणकर, आमचे यासीन नावळेकर, माझे सहकारी उपसरपंच इरफान साटविलकर, माझे सगळे सहकारी सदस्य इथे उपस्थित आहेत. आम्ही पोलीस निरीक्षक यादव साहेबांशी चर्चा केली, याच्याबद्दल सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याच्यावरती या दोघांवरती कारवाई होणं अपेक्षित आहे आणि ती झाली जर नाही तर आम्हाला त्या संदर्भात विचार करावा लागेल. त्यांची ख्याती आता सांगायचे काय म्हणण्यापेक्षा त्यांचे जे काय नाव आहे प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये जाऊन सरकारी कर्मचारी असेल किंवा गावामध्ये सुद्धा सर्वांना त्रास द्यायचा हा त्यांचा अजेंडा आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हेही त्यांच्यावरती दाखल आहेत. तर आणि महिलांनाही त्यांनी त्रास दिलेला आहे. त्या संदर्भात गांभीर्याने त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. ही त्यांच्यामध्ये उपजतच आहे असं वाटतं आणि त्या संदर्भात कारवाई व्हावी यासाठी आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. या येत्या 8 दिवसामध्ये जर सकारात्मक वातावरण दिसलं नाही तर तीव्र आंदोलन आम्ही छेडू.
व्यापारी संघटना असेल, रिक्षा संघटना असेल आणि समस्त नांदगाववासियांना घेऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची यांनी नोंद केली. असं म्हणणं आहे की उद्या कधी असं त्यांना कधी हात कोणी त्यांना त्या बाळामोरे यांनी हात लावला किंवा त्यांच्या घरी येऊन त्यांना मारलं तर याची जबाबदारी कोण घेणार, यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला आला. कारण शेवटी त्यांच्या पण जीविताला धोका आहे, त्यासाठी आम्ही त्यांची कंप्लेंट करायला आलो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. राज्य निवडणूक अधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांच्या वतीनं आयोजित लोकशाही गप्पा, लोकशाही जीवन प्रणाली आणि शिक्षण हा परिसंवाद भोसले नॉलेज सिटी इथं मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे, जिल्हाधिकारी किशोर तावडे, संस्थेचे अध्यक्ष अच्युत सावंत भोसले उपस्थित होते. निवडणूक विभागाच्या वतीनं जिल्ह्यात प्रथमच अशा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकशाही विषयी नवमतदारांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, मतदानाच्या अधिकाराचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटावं यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केली. भित्तीपत्रक आणि रांगोळी स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती. सापशिडी आणि ल्युडो सोबतच आकर्षक असे सेल्फी पॉइंट्सही तयार करण्यात आले होते. मान्यवरांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांसोबत फोटोशूट केलं. मुख्य परिसंवादात मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे, अभिनेत्री संपदा जोगळेकर, सामाजिक कार्यकर्ता वंदना करंबळेकर, भाषा अभ्यासक डॉक्टर प्रकाश परब, छायाचित्रकार इंद्रजित खांबे, प्राचार्य शमशुद्दीन अत्तार हे मान्यवर सहभागी झाले होते. युवा प्रतिनिधी म्हणून कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे, कृषी व्यावसायक पंकज दळवी, कोकण 7 लाईव्हच्या जुईली पांगम, जीवन शाळेचे हसन खान यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. सूत्रसंचालन राज्यशास्त्राचे अभ्यासक डॉक्टर दीपक पवार यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, निवडणूक विभाग कार्यालय, भोसले नॉलेज सिटीच्या कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. Now experience sheer softness of Tiger Super Soft Shirts. नांदगाव सरपंचांना धमकी, ग्रामस्थांसह पोहोचले पोलीस ठाण्यात. सरकारला घेतलं फैलावर, मराठा समाजाचे जबाब दो आंदोलन. आणि मुंबई सोडून कोकण गाठलं, अभिनेत्रीनं धरली शेतीची कास. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. Now experience sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.